काय हो? काय हो? वाजला ना दात रे काढायला तुम्ही दात काढा मी किती हारडतो शिरा मारल्या ना आपल्या तोंडाने मुगे माझ्या आता ह्यो जर भागल्या उतरो नाही तर ह्यो पण बघा किती होणार ना भागल्या होऊन जातात बरं तो भागे तरी हा यावला का मी काय म्हणतो खालाय तर खालाय त्याच्याबरोबर आमच्या खालाय ना उन्हांचा पान वागडा जाता हा झाला ही जागा होती 4 माणसं जमली बरा काहीतरी करू तर ही जागा तुका हो मग काय होता झालं मग काय झाला काय तुका काय झालं म्हणजे हय अंकित कोट हे झालं घरात घरभर कामा पडली ढोपरवर कामा पडली करूची कोणी ती आको हडे जातले तोंड मारतले पेवतले जेवतले दारू खातले काय करू मी अगो किती फाटक्या तोंडाचा बाई माणूस काहीतरी बोला एका फाटक्या तोंडाचा हुंडत नाही ज्याचा तोंड चांबड्याचा तिने धरवतो तितकं धरवतो प्रयत्न करतो म्हणजे तू कधी आण काय लाकडा दिसल्या मातीचा असलेला तर फटकून फुटायला म्हणजे माझं बाय काय बघू त्या शिल्लक ठेवले त्या जसं बोललंय बघ काय बोलले मी काय बोललो असं तो वाटे गवलो कोण हर गो शिरा मारल्यावर त्याच्या तोंडात आणि तुझ्या काहीतरी काय सांगायचं काय सांगले ते बघा माझे काय सांगले अगो आपल्या आज्याची मोठेपणा सांगायला लागली होय तर माझ्या आज्यानं असं केलं माझ्या आज्यानं तसं केलं आमचा माहित असं होते आज्याचं मोठे पुढे आहे काय सांगलं काय सांगले मोठी गौशाळा सांगले काय म्हणता बसन काय तर सांगत गौशाळा सांगले काय सांगले काय तर माझो आजो बामणाच्या बागेत जाय होतो का बाय माझे मग काय आला बामणाच्या बागेत कामाक जाता जाता एवढं वायण्याचं रोप काय सांग होय तर वायण्याचं रोप लायला सध्या सकाळी उठा आणि बसन पाणी घाल काय सांगताय बसन नाही कसलं माणूस बसन पाणी नको ऐका नाही मग हे त्या पाणी घालता घालता वायण्याचं रोप लागलो वरती बाय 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 झाड झाला नजर टिकताना असा झाड वाढला वायण्याचा होय माझे आता सांग एवढ्या मोठ्या झाडाचा वायने किती लागते एवढ्या मोठ्या झाडा पाणी तशीच काहीतरी येदी लागते साधारण मग हे येदी अशी वायने माझे काय सांगतात येदी वायनी असं सांगलं होय होय मी अटकले हुशार आता माहित आता काय सांगलं होय तुझ्या आजान रोप लायला येदी वायनी लागायला लागली काय सांगतं तुझ्यापेक्षा माझ्या आजान पराक्रम केलं हा तुझ्या आजो खूप गवसनी घालतो आता काय घातलं ते सांगलं काय सांगलंय हा मोठं आवड बर इतकं काय सारखो आणि तो भांडला तो येतो तो भांडल्या आमच्या मामांजीनी हो म्हटलं कडाय गो कडाय आणल्या येती मोठी अशी बरं आणि ती कडाय काय करी माझा आजो निसरला नसता काय सोडूचा भाजूचा झाला तर निसली सोडूचा लागला काय सांगता हो दोन हाता हळूहळू विचारू लागलो काय का काय रे तुझ्या हाताने येती मोठीची कडाई हळली आणि निसली वरती चढण सगळं भाजी येती मोठी कडाई हळलेल्या किती काय सांगलंय काय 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 सांगलंय तुम्ही काय काय तुझ्या आजान वायण्याचा रोपो लागला बरोबर येदी येदी वायणी का लागली बरोबर तुझ्या आजाचा वायण्या भुतूर भाजाने वायणी अशी भाजून घालून होईल नाहीतर भात नाही त्याच्या काय बोला नको बरोबर असा त्याचा जर वायण्या यादा असा तर याच्या काढी त्या शिरा जाणार वायण्या मला नको मुलांची अवस्था असल्याची वायनी अशीच भाजून काढू होईल काय केलं आता त्या हरग्याचा मोठेपण सांगा निलं हरग्यान वायने राहिले हरग्यान केळा पिकायला हरग्यान असा केला हरग्या शिरा मारल्या आणि तुझ्या सगळा बाकी काय कर मग ह्या जर दाखवशी माझा मस्तकात चढता ह्या दाखवची गरज नाही ह्या दाखव का हरकत नाही स्वतःच्या तोंडावर उपडी घालू व्हायचा कळणार नाही आपलो येतो येतो झील असा येदी येदी बाहेर असा येतो येतो मी असतो हे कळणार नाही तुला गेलो गेलो दिवस तो हरगो यो आमको
गाडीत मेलाय खरा तर खरा खरा तर खरा कधी कोणी बोलायचं नाही बाबा कोणी बोलायचं मला कधी आलं मोडून म्हणत काय की काका माहित आहे तू या कोणाला दाखवायचं कोणाला दाखवायचं बरोबर आपण ते सांगावं करून काका दाखवायचं एक सांगता येतं ऐका काय सांगतो जेव्हा माझं लगीन जाय खरा नाही होता बघ त्या मनात मी आता मनेर करा मानतोय त्यांनी माझ्या गळ्यात कपडे गुन्हा घातले तर ऐका तुझा बापू सांगितलं लगीन कर रे चढवांना लगीन कर रे होय मी तुझा काय घुमरे पाहिले ना घातलं नाही नाही लगीन जाऊ ना पण तेव्हा तुझ्या बापाशी काय सांगलेलं आमच्या घरात मुडी यार घर भरणार होता मुडियात होतो होय या फुसऱ्या पायाचा म्हणा सगळा गेला काहीतरी बोला नको म्हणून नाही झालं पुन्हा तर सांगा नका मी या मुल्या पायाचा जेव्हा हिला तो मुदान घाललो नाही कोणाक बापाशी आवश्यक माझ्या किती काय करतो ती रीत आवश्यक माझी रीत कशी आहे माझी पद्धत कशी आहे खालाती का पुन्हा आता तर लोक माझा भय वाटतं तर काय सांगा नको अगं समजताय का समजताय का तुझ्या बापाशी काय झालं फायदा घर बनान दार वाजता ह्याय सांगले आमचे मळ्याच्या मळे इतक्या नाही 4-5 बैलजोडी असत शेत-पात सगळं खूप असा ऐकलं आम्ही बोललो माझं बापू साधू बोलला पण जेव्हा मी ऐकलं भाऊजी तू ह्याच्या घरात इतक्या काय नाही फक्त 2च बैल ह्यो आणि ह्यो बापू पहिला तुला बया मग पहिल्याच्या बाजू काय रेडू घ्या मग काय रेडू होता आणि काय होत झाले तर तुमच्या जीवाला माझ्या आई बाबा नित्या केल्यान माझे मेले काय हो नळ बरं झालं तुमचं बांग लायले तू लागलो माहिती का आता करू नको आमच्या घरात कोण कोणाक मारता आणि कोण काय करता ह्यात काय समजलं नाही माझी की माहिती वाटलं मी तुका मारते मी कधी हात लागले तुझा नाही झडपूच आहे नाही लिफ्टान गोड बस पहले तरी पडायचो नाही छान झाला आता सांग म्हणजे कसलं खेळ खेळायचो माझी बाई होती तरी तोंडात त्यांच्या पोरांच्या तुझे मित्र कोण असत बघल्यात खूप आम्ही आजच बघतो ते खायचे ते दाखव माझी बाई येते बाय माझे बरं भावाचा बरं असं किती माहिती तर आपला थोडं बापाच्या वजन जास्त वाढायचं माझ्याच बरोबर असं कधी आट्या घ्यायच्या दिंडावर घ्यायच्या कोण बस मी दमक नाही आता आवशी कधी उजड नाही आता काय केलंय भुकेत का भुकेत काय केलंय माझा बाबा माहित नाही कोण रे आवको काय हो कोण रे काय हो वो कोण काय ढोर बिन कुत्रा मांजर काही नाही आवाज एवढा आहे बाबा कसं तो कोण रे या झोपडीत कोणी आहे का अरे झोपडीत माणसं राहतात तर का ढोरा राहतात काय खोळ कसं विचारा कोण या पुढे असं या बघूया मठे याद
चाट फुसला ऐकलंय हो चाट फुसला जवळचा दिसणार लागला तर सुटणार पण काय असा ताई विचारा तुमच्या पाशी आहे काही असू दे काय माझ्या स्वाधीन करा ते काय खात जिलेबी खातल सकाळी गावतलं गरम गरम आता काय आणखी काय ऐकलंय हो माका वाटलं नुसतं तांबडं घोडे असा डोळे बघलाय तर लाल बुंदा असत काय खाऊन ताई विचारा अगं भेंडा पिकली काय सांगताय का ए भावाशी सध्या काय करतो रे काय आला यावेळी माझा आत्मा तुझ्या खोपडीपर्यंत हो इलाज ते तुझ्या पाशी आहे अरे हळू बोलले काही असू दे अरे माझ्या स्वाधीन ऐकलंय हो आमका मारतलं काय देऊन नाही झालं आमका मारतलं आमच्याकडे काय मारती ना मारत नाही कसं पण ते का पाहिजे या विचारा जेवता जेवता मग या बघूया आज आता देऊया काय हरकत नाही लोक खायचून तरी मन करून आज आता कुठं भाजी पण ते काय या विचारा लोकांच्या घरात असं रिकताना चोरासारखं किती कसं होतीच होईल माका सवय घेऊची वाज घेतलं मी तुझ्या मनाला होका दे काय अरे माझा सता इतक्या घेतलं की जास्त होण्याचा प्रयत्न करशील काय करतो हार मारणे शिल्लक ठेवणार नाही ऐका काय ज्या हेतूला माझा आत्मा झालो तो माझा हेतू मी पूर्ण करून नाटक शिको महेश सुतार राणर घोडगेवाडी आणि बहुमन पातशील महेश सुतारेचे आभार म्हणून तुम्हा सर्वांना नमस्कार करू दोलामार तालुका समिती यांच्या वतीनं माझ्या तुका दिले त्याच्यापासून काढून घेतलं ऐकलंय हो त्याका कसा घेतल्यानंतर माहित असा आमच्या जिल्ह्याचा दिलीप काकांनी दिल्या त्याका त्याचा आणि माझ्या जिल्ह्याचा आणि तो कोणी नव्हता त्याचा सगळ्या बरोबर एका जाऊन सुनील गावकर आणि उत्तम पाटेकर सुनील गावकर आणि उत्तम पाटेकर या दोघांनी मला बक्षीस दिलेला जर त्यांचा बरा करतो तुमचा बरा सगळ्यांचा बरा करतो ह्याचा खाळा करतो नाट्य दिसतो रामदास मेस्त्री कुडासे रामदास मेस्त्री कुडासे ऋग्वेद या बालकलाकाराच्या भूमिकेसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलंय तुम्हा सर्वांचे आभार मानून आणि त्या दात्याचे आभार मानून माझ्या संगीत साथीदारांच्या वतीने अरे समाज काय कोणा मारतलं तुला ठार मारे ना पण एक गोष्ट लक्षात ठेव काय तुझा शेवट कोणत्या तुझा शेवट करण्यापूर्वी ही तुझी पत्नी